ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा पदभार युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी स्वीकारला. यावेळी भाजप आणि शिवसेनेसह विरोधी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी पालिका प्रशासनाकडून त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. पाहूयात. मी गेल्या 5 वर्षात काम केलं नगरपालिकेत. मग माझा अनुभव एक सांगते की नगरपालिकेचे सर्वच कर्मचारी, सर्व स्टाफ मला त्यांनी खूप खूप सहकार्य केलं. प्रत्येक कामात त्यांनी शब्द पडला न पडला लगेच त्यांनी झेललेला आणि प्रत्येक कामात त्यांनी सहकार्य करून मला खूप असं योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. असंच यापुढेही प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. सर्वांचं मी प्रभाग क्रमांक 3 नगरसेवक त्याने स्वागत करतो. प्रशासनात मी पहिल्यांदा सुखद म्हणून होतो. त्यानंतर माझी 3री टर्म सुरू झाली. आम्ही राजूभाई भोसले किंवा ॲडव्होकेट परिमल नाईक यांच्यासोबत काउन्सिलमध्ये काम केलं. काउन्सिलमध्ये काम करत असताना प्रशासनाने आम्हाला भरघोस असं साथ दिले. परंतु आम्ही सर्व कामं करत असताना या नगरीचे किंवा आपले स्थानिक आमदार त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं. आणि सुरुवातीच्या काळात जेवढं पाहिजे होतं तेवढं आम्हाला लाभलं नाही. मी अपेक्षा करतो की यावेळी त्यांनी तो स्थानिक आमदार नेते आहे तो आम्हाला द्यावा. सुदैवाने आमची 21 साली मुदत संपली. दुर्दैवाने 4 वर्ष हे प्रशासन काळात आम्ही कोणी नगरसेवक नव्हतो. परंतु त्याचवेळी भारतीय जनता पार्टी म्हणून अभिमान आहे. त्याचवेळी पालकमंत्री म्हणून आजचे आमचे प्रधानाध्यक्ष चव्हाण साहेब हे आमच्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री झाले. आणि पालकमंत्री असताना आम्ही जे नगरसेवक होतो किंवा आम्ही जे निवडणुकी होतो प्रभाग 8 मध्ये त्यांनी आम्हाला 2 कोटीची कामं सुचवायला सांगितलं. स्थानिक आमदारांना त्यावेळी पण सुचवलेले होते. पण आम्हाला त्यांनी सांगितले तुम्ही प्रत्येक प्रभागात 25 लाखाचे कामं सुचवा. आणि त्याप्रमाणे आमचे सर्व नगरसेवक त्यावेळी होते त्यांनी कामं सुचवली. त्यामुळे आम्ही लोकांपर्यंत राहिलो. दुसऱ्या टर्मला सुद्धा त्यांनी तसंच केलं. त्यावेळी सुद्धा आम्हाला 2 कोटीची कामं सुचवायला सांगितली. आणि त्यामुळे आम्ही सतत या 4 वर्षात लोकांच्या सेवेत राहिलो. आणि आत्ताच्या पालकमंत्र्यांनी अत्यंत नजीकच्या काळात आम्हाला त्यांनी सुद्धा चव्हाण साहेबांसारखा निधी आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जे कामं सुचवायला सांगितली त्या कामाला प्राधान्य दिलं. त्या व्यतिरिक्त नगरपालिकेच्या प्रशासन सुद्धा काही कामं सुचवलेली असतील. पण हे काम जे पालकमंत्री असतात त्यांनी जो आम्हाला प्रोत्साहन दिला त्याबद्दल मी पालकमंत्र्यांचं पहिल्यांदा धन्यवाद देईन. ज्यामुळे आम्ही हे 4 वर्षात भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काम करू शकलो. आणि त्याचाच परिवार सर्वजण आला. मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. 2016 मध्ये मी नगरसेवक म्हणून जेव्हा या नगरपालिकेमध्ये आलो तेव्हा मी विरोधी पक्षावर बसलो होतो. त्यावेळी नारायण राणे साहेबांनी आम्हाला 7 नगरसेवक जेव्हा निवडून दिले
आपल्या सावंतवाडीतील मतदारांनी, त्यामुळे त्यांच्यानी 50 लाखाचा निधी आम्हाला सर्वप्रथम इथे दिला होता आणि तो निधी आम्ही सावंतवाडी शहरामध्ये 8 प्रभाग होते. 8 प्रभागामध्ये आम्ही व्यवस्थितरित्या काम केलं आणि त्यामुळे लोकांमध्ये आमचं चांगलं मतामध्ये आमची तेव्हा हे झाली की हे नगरसेवक काम करताय. त्यानंतर 3 वर्षानंतर आमचा नगराध्यक्ष बसला पोटनिवडणुकीमध्ये, तेव्हा चव्हाण साहेबांनी आमच्या नगरपालिकेला बऱ्यापैकी सहकार्य केलं पालकमंत्री असताना. आणि त्यानंतर करोनाच्या काळामध्ये आमच्या सर्व सहकार्यांनी चांगलं काम केलं. तसेच जेव्हा जेव्हा माझ्या प्रभागातील जी कामं मी नगरपालिकेमध्ये घेऊन आलो त्या स्टाफने मला एवढं सहकार्य चांगलं केलं, त्यामुळे आज मला लोकांमधून चांगलं मतदान झालं आणि मी चांगल्या प्रकारे निवडून आलो. तसेच मी या सर्व स्टाफना सांगेन असं सहकार्य आम्हाला द्या. 5 वर्षामध्ये सावंतवाडी शहरातील आपण चांगलं शहर आणि चांगलं विकसित शहर असं करूया. आम्ही तुम्हाला पत्रकाराच्या माध्यमातून मी सावंतवाडी शहरातील लोकांना सांगू इच्छितो की प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, तसेच आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमचे खासदार नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून चांगल्यात चांगला निधी आम्ही सावंतवाडी शहरातून आणण्याचा प्रयत्न करू आणि सावंतवाडी शहराचं चांगल्या प्रकारे असं विकसित शहर असं करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. भारतीय जनता पार्टीतर्फे मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येत्या काळात एक तरुण नगरसेवक म्हणून मला संधी लोकांनी दिलेली आहे आणि याआधी मी नगरपालिकेत यायचो त्यावेळी मी फक्त सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून यायचो, पण याआधी नगरपालिकेच्या पूर्ण प्रशासनाने मला जवळजवळ ह्या पदावर बसवण्यासाठी जेवढे सहकार्य केलं तेवढं सहकार्य त्यांच्याकडून यापुढेही लाभेल असं मी आशा बाळगतो. आणि आमच्या पक्षाचे सर्व मार्गदर्शक नगरसेवक जे 2 टर्म 3 टर्म ज्यांनी काम केलंय, जे माजी नगरसेवक आहेत, मला अपेक्षा आहे की येत्या काळात आम्हाला सर्व म्हणजे जे फर्स्ट टर्म जे निवडून आले त्यांना सगळ्यांना तुम्ही चांगलं शिक्षण, या नगरसेवक पदाचा वापर, या नगरसेवक पदाचा वापर लोकांसाठी कसा करता येईल आणि याचा वापर जास्तीत जास्त तळागाळातील लोकांना फायदा कसा होईल याचं तुम्ही आम्हाला मार्गदर्शन कराल आणि प्रशासनही आम्हाला याबाबत जास्तीत जास्त मार्गदर्शन करेल मी आशा बाळगतो. आणि लोकांच्या आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, नवीन पिढी म्हणून आणि युवकांकडून जास्ती अपेक्षा आहेत आमच्याकडून आणि त्या अपेक्षा पूर्ती करण्याचं काम आम्ही नगरपालिकेतून करू. आणि हे आश्वासन देऊन तुम्हाला मी भाषण संपवतो. मी मोहिनी मडगावकर, वैश्यवाडा, सावंतवाडीतून प्रभाग 3 मधून निवडून आलेली आहे. नगरपालिकेत आता काम करायची, लोकांसाठी काम करायची खूप इच्छा आहे आणि मनापासून लोकांसाठी काम करणार. मतदारांनी जे मला निवडून दिलंय त्यांना पण त्यांनी माझ्याकडे ज्या अपेक्षा ठेवल्या त्या मी पूर्ण करणार. हे आज तुमच्या समक्ष मी हमी देते. आज मुख्याधिकारी साहेबांनी मला माझं मनोगत व्यक्त करण्याची इथे संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मी 1993 साली या नगर परिषदेमध्ये रुजू झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत मी जवळजवळ 6 टर्म सोबत मी काम केलेलं आहे. सभा कामकाज मी बघते आणि नगरसेवकांसोबत काम करताना त्याच्या पुढे 2021 नंतर 2025 पर्यंत प्रशासक कारभार कसा असतो याचाही अनुभव आम्ही घेतलेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगावंसं वाटतं की आपण जेव्हा हा नगर परिषदेचे कारभार चालवतो तेव्हा नगर परिषदेचे लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी ही एका रथाची 2 चाकं आहेत आणि जो आपला ऍक्ट आहे म्युनिसिपल ऍक्ट हा या रथाचा सारथी आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी मी एवढंच माझं मत व्यक्त करेन की आपण हा रथ, या रथाची 2 चाकं आपल्या सारथी सोबत आपल्याला धडाडी मुख्य अधिकारी लाभलेले आहेत जे कायद्याच्या चौकटीत बसून सर्व कामकाज पार पाडणार आहेत. त्याच्याबरोबर फार अनुभवी स्टाफ मॅडम आपल्याला मिळालेला आहे. आमचा अनुभव, तुमचं विजन दोघं एकत्र मिळून आपण काम करूया आणि हा रथ पुढे नेऊया असं मी सगळ्यांना विनंती करते. आणि सावंतवाडी नगर परिषदेची स्थापना झाल्यावर 1878 साली झाली आहे आणि त्या दिवसापासून
हे सभागृह आणि प्रशासनाने सोबत काम करून सर्वसामान्य सावंतवाडीकरांसाठी जे धोरणं आखली ती त्याचाच परिणाम म्हणजे आपण पाहतो की आज आपली स्वच्छ आणि सुंदर सावंतवाडी आपण पाहतोय. मला आपणास एवढं सांगायचंय की ॲज प्रशासकीय अधिकारी म्हणून मी आमच्या स्टाफ बद्दल तुम्हाला काही गोष्टी सांगेन की आमचा जो अधिकारी कर्मचारी वर्ग आहे हे सर्वजण अत्यंत शांत, अभ्यासू आणि लोकांचं काम कसं करता येईल त्या बाबतीत ते नेहमीच प्रयत्न करतात. म्हणजे तुम्ही नक्कीच म्हणजे आमचा परमनंट स्टाफ असू दे किंवा आमचा कंत्राटी कर्मचारी असू दे, हे सर्वजण अभ्यासू आणि त्यांचं काम करण्याची वृत्ती अतिशय प्रामाणिक आहे. आणि मला एक गोष्ट आणखी आपल्याला सांगायची आहे की या सभागृहात नेहमीच धोरणं आखताना कायम वैचारिक गोष्टींवर कायम चर्चा झालेल्या आहेत. राजू बेग साहेबांकडून पण मी काही गोष्टी ऐकलेल्या आहेत ते जेव्हा यायचे नगरपालिकेत की सर्वसामान्यांना सावंतवाडीकरांसाठी जी धोरणं आखली जायची त्यावेळेस कायमच वैचारिक चर्चा व्हायच्या आणि त्या चर्चेमध्ये चांगलं धोरण निर्मिती व्हायची. तरी प्रशासन आणि पदाधिकारी यांचा उत्तम मेळ साधून आपण सावंतवाडीला जिल्ह्यात, राज्यात आणि देशात प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि माहिती काल संध्याकाळी मला दुपारी कलेक्टर ऑफिसला जावं लागलं. आपल्याच कामासाठी आम्ही गेलेलो, गॅजेट पब्लिकेशनसाठी गेलेलो. 1-2 दिवसांमध्ये गॅजेट पब्लिश होईल. त्यानंतर मला यायला थोडा उशीर झाला. नंतर माझा युवराजांनी माझं बोलणं झालं आणि त्यांनी असा कार्यक्रम करण्याची संकल्पना मनोदय आमच्या पुढे व्यक्त केला. ते करत असताना माझ्या पुढच्या प्रश्नाची काही वाट न पाहता त्यांनी सांगितले की साहेब तुम्ही चिंता करू नका, आम्ही सगळ्याच नगरसेवकांना बोलवणार. तेव्हा त्याच्या वेगळ्या कारभाराची पायवाट आम्हाला लक्षात आली आणि आम्ही तात्काळ त्याला संमती देऊन संध्याकाळी सर्व कर्मचाऱ्यांना बोलून आजच्या या कार्यक्रमाचं आम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वप्रथम नगरपालिका प्रशासनाचा प्रमुख आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून नगराध्यक्ष मॅडम, नवनिर्वाचित सर्वच्या सर्व 20 नगरसेवक यांचं मी अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज आम्ही सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि नगरपालिका ऑफिसमध्ये प्रवेश केला आहे. एक चांगला दिवस आहे, गणपती बाप्पाचा दिवस आहे. आम्ही श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरळकरचा आशीर्वाद घेऊन, CEO साहेबच्या मार्गदर्शन घेऊन आम्ही प्रवेश केला आहे. आणि आम्हाला फक्त पहिल्यांदा आणि सर्वप्रथम सावंतवाडीचे सर्व लोकांना धन्यवाद म्हणायचे आहे, कारण त्यांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजयी केला आहे. हे विजय आमच्या नसून ते सर्व सावंतवाडीकरांचे आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये चांगलं बदलाव पाहिजे. आम्ही अगोदर पण म्हटलं होतं, आता आम्ही आमचे शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर करणार, विकसित करणार, एक चांगलं प्रमाणे काम करणार. आमची संस्कृती आणि आमचं काम आमच्यासाठी बोलणार. आणि आपण लोकांनी मला आणि मीडियाने मला दरवेळी विचारलं होतं की पहिलं काम आपण काय करणार. तर आमचं पहिलं काम ते असणार की आम्ही सर्व टीम आमचे नगरपालिकाच्या स्टाफसोबत, फॅमिलीसोबत बसून त्यांची समस्या आम्ही समजणार आणि ते सोडायची पहिला प्रयत्न करणार. कारण आम्ही सर्व खुश राहणार तर सावंतवाडी खुश राहणार. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही सर्व तेच काम करूया की सावंतवाडीला चांगल्या पद्धतीने ग्लोबल मॅपवर कसं लावूया. सगळं काम आम्ही सिस्टमॅटिकली करणार, एक एज्युकेटेड अप्रोच घेऊन करणार. टाईम लागणार पण जे पण करणार चांगलं प्रमाणे करणार. तर आपले आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे.